आताची सर्वात मोठी बातमी हाती येत आहे. पुण्यातील तुळशीबाग येथे पोलीस चौकी समोरील वाड्याला आग लागल्याची घटना समोर आली आहे. मागील 2 दिवसातील ही आग लागण्याची दुसरी घटना आहे. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी आशिष तिवारी फोन लाईन वरून जोडले गेलेत. काय सांगाल आशिष? मंडई परिसरामध्ये वाहनतळाजवळ आगीची घटना ही पुण्यामध्ये आता काही वेळापूर्वी घडलेली आहे. वारंवार पुण्यामध्ये अग्निशामक दल हे कार्यरत असून सुद्धा वारंवार ही आगीची घटना घडणारी ही दुसरी वेळ आहे. काल भवानीपेठ काशेवाडीमध्ये कालसुद्धा ही आगीची घटना घडली होती. स्मार्ट सिटी पुणेकर ज्या स्मार्ट सिटीची अपेक्षा करतायत किंवा ज्या स्मार्ट सिटीचा अभ्यास आज पुणे महानगरपालिका करते त्या ठिकाणी वारंवार होत असलेल्या आगीच्या घटनांवरती खूप मोठं प्रश्नचिन्ह निर्माण होतं आहे की पुणे शहर हे ऑडिट करतं की नाही करतं. फायर ब्रिगेडचे ऑडिट वेळोवेळी होतात की नाही होतात? जर ते होत असतील तर वेळोवेळी प्रत्येक पुण्यातल्या वाड्यांना किंवा प्रत्येक इमारतींना नोटिसा बजावल्या जातात की नाही ह्याच्यावरती प्रशासनाच्या कामगिरीवरती खूप मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे असं म्हणायला हरकत नाही. काही वेळापूर्वी जी माहिती जी आपल्याकडे येते आहे की मंडई हा पुणे शहरातला खूप गजबजलेला भाग आहे त्या ठिकाणी ही घटना आगीची घटना घडलेली आहे व काही छोट्या दुकानांना आग लागल्याचं समजतं आहे परंतु याच्यामध्ये आत्तापर्यंत जीवितहानी झालेली नाही. फायर ब्रिगेडच्या 6 गाड्या ह्या घटनास्थळी आता दाखल झालेल्या आहेत आणि त्यांचं आग विझवण्याचं काम चालू आहे. आत्ताच्या येत असलेल्या माहितीनुसार आग विझवण्याचा प्रयत्न चालू आहे आणि ती आटोक्यात आलेली आहे असं समजतं आहे. पुढील कारवाई फायर ब्रिगेडची चालू आहे. धन्यवाद आशिष दिलेल्या माहितीबद्दल. तर पुण्यातील तुळशीबाग येथे पोलीस चौकी समोरील वाड्याला आग लागल्याची घटना समोर आली आहे.